रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या बरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, येतो भीत पायी तुझ्या, सेवा करीन योगे योगे माहुली. हरी नाम घोष चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. आम्ही पुरंदवडे येथील गोल रिंगण सोहळा पाहण्यासाठी अतिशय उत्साहात नातेपुतेवरून माळशिरसकडे पायी वारीसह निघालो. गोल रिंगणात ज्ञानेश्वर माऊलीच्या पादुका आणि पालखी मोठ्या मैदानात मधोमध ठेवल्या जातात व त्या पादुकांना प्रदक्षिणा करण्याची परंपरा आहे. हा सोहळा नवीनच झालेल्या फ्लायओव्हर जवळच्या मैदानात आयोजित करण्यात आला होता. त्यामुळे आम्ही फ्लायओव्हरवरूनच रिंगण सोहळा पाहण्याचे ठरविले. अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने नगारखाना, मानाचे अश्व, मानाच्या दिंड्या व पालखीचे रिंगणस्थळी आगमन सुरू होते. कुठेही गडबड, गोंधळ, घाई नव्हती. जणू काही सर्व वारकरी आपापल्या नियोजनाप्रमाणे येत होते. ज्या दिंड्या मागे होत्या त्यांचे देखील विविध खेळ, भजन सुरू होती. कुणाचीही पुढे धावण्याचा चढाओढ नव्हती. गोल रिंगणात पादुकांच्या भोवती प्रारंभी मानाचे अश्व दौड करतात. या अश्वांवर साक्षात माऊली विराजमान झाले आहेत अशी भावना भक्तांची आहे. हा अश्व धावल्यावर अश्वाच्या टापेखालील माती आशीर्वाद म्हणून कपाळी लावण्यासाठी भक्तांची धडपड असते. अश्वांची धाव झाल्यावर विणेकरी, हातात पताका, झेंडे घेतलेले वारकरी, पखवाज वादक आणि डोक्यावर तुळस घेतलेल्या महिला धावत असतात. रिंगण सोहळा हा पायी वारीत चालत असताना शिनळटी घालवण्याचे माध्यम म्हणून पाहिले जाते. यातून नवी ऊर्जा घेऊन पुन्हा एकदा पायी चालण्यासाठी वारकरी सज्ज होतात. रिंगण सोहळ्यामध्ये केवळ अश्वधावको असे नाही, अश्वाच्या सोबतीने धावणारे विणेकरी, टाळकरी यांचाही भजनी रंगात रंगून उडीचा खेळ मोठ्या प्रमाणात रंगताना दिसतो. यामध्ये अनेक वेळा भजन करत करत व उडीचा खेळ खेळत असताना वारकरी भक्त मनोरे लावताना दिसतात. हा खेळ खेळताना वारकऱ्यांच्या मुखी केवळ विठ्ठल नामाचा जयघोष असतो. अशा वारकरी खेळांमधून पंढरीच्या वाटेवर पायी चालण्याची अधिक ऊर्जा मिळते अशी धारणा आहे. रिंगणात होणारे खेळ खेळणे आणि बघणे हा अवर्णनीय अनुभव आहे. पाऊस पडून चिखल झाला असला तरीही पावसात, चिखलात बसून हे खेळ सुरू असतात. पांडुरंगाच्या भेटी, त्यांची ओढ पाहून आपले मनही भक्तिमार्गात रमून जाते.
नाम्याची खीर टाकतो चोखोबांची गुरे राखतो हा नाम्याची खीर टाकतो चोखोबांची गुरे राखतो